आज आम्ही बाणेरमधल्या 3 BHK फ्लॅटचा रिव्ह्यू घेणार आहोत. आहे 1177 स्क्वेअर फीटचा 3 BHK. हा सर्वात मोठा आहे. या प्रोजेक्टमध्ये डुप्लेक्ससुद्धा अवेलेबल आहे. तर हा मोठा फ्लॅट जो आहे 3 BHKचा, त्याचा आपण एकदा रिव्ह्यू घेऊया. तर चला बघूया. हा आहे एंट्रन्स तुमचं 3 BHKचा. हा शो फ्लॅट आहे, हा ॲक्च्युअल फ्लॅट नाही आहे. फक्त साईजेस आणि डायमेन्शन्स दाखवण्यासाठी हा फ्लॅट तयार केलेला आहे. तर ह्याचं टोटल जे कार्पेट आहे ते 1177 स्क्वेअर फीट. हे आहे तुमचं हॉल. हॉल आणि डायनिंग एकत्र आहे. हा जो हॉल आणि डायनिंग आहे तो मोठा, साईज याचा मोठा असल्याकारणाने तुम्ही दोन्ही याच्यात करू शकता. त्यानंतर हा आहे तुमचं बाल्कनी अटॅच टू हॉल. बाल्कनी आहे बघा, ही बाल्कनी आहे. म्हटलं वरून मी थोम थोडंसं दाखवतो. ही बाल्कनी आहे. या प्रोजेक्टमध्ये सगळ्या अमेनिटीज आहेत. स्विमिंग पूल, क्लब हाऊस, जिम, गार्डन एरिया, चिल्ड्रन्स पार्क, डे केअर, लायब्ररी, सगळ्या गोष्टी आहेत. याचं किचन तुम्ही बघू शकता की किचन भरपूर मोठं आहे. हे बघा, हे एल शेपमध्ये प्लॅटफॉर्म येतो, व्हाईट ग्रॅनाइट. तर याच्यामध्ये हे तुमचं सिंक आहे आणि इथं तुमचं वॉशिंग मशीन ठेवायला जागा आहे. याने ड्राय बाल्कनी आतल्या आत दिलेली आहे. इथं तुम्ही सेपरेशनसाठी इंटिरियरमध्ये ॲक्रॅलिकचं काही करू शकता किंवा एक सॉफ्ट वॉलसुद्धा बांधू शकता जर तुम्हाला हवा असेल तर. त्याच्यानंतर हे आहे तुमचं फ्रीज ठेवण्यासाठी इथं जागा दिलेली आहे. फ्रीज तुम्ही इथं ठेवू शकता. हे एंटायर किचनचा व्ह्यू एकदा बघू आपण. हे किचनचा व्ह्यू असं. त्याच्यानंतर परत आपण जाऊया फर्स्ट बेडरूमकडे. हे तुमची कॉमन बेडरूम. ही कॉमन बेडरूम तुम्ही बघू शकता इकडे. याचे पूर्ण सायजेस एक्झॅक्टली मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, त्यामुळे काय काळजी करायची आवश्यकता नाही. इथं तुम्ही असं त्यांनी कबर्ड करून दाखवलेलं आहे, तर ह्या साईडला तुम्ही हे कबर्ड करू शकता. कबर्ड करून सुद्धा तुम्ही बघू शकता की एवढी जागा इथं उरलेली आहे. हे तिन्ही बेडरूम्स मोठे आहेत. त्याच्यानंतर बघू शकता की हे गेस्ट टॉयलेट आहे. याला तुम्ही मास्टर बेडरूम म्हणूनसुद्धा यूज करू शकता, कारण इकडं लॉबी स्पेस आहे. आणि त्याच्यानंतर पुढची जी बेडरूम आहे त्याला तुम्ही कॉमन बेडरूम आणि कॉमन टॉयलेट म्हणून यूज करू शकता. हे बघा, हे तुमचं आहे मास्टर बेडरूम. मास्टर बेडरूममध्ये परत त्यांनी इथं दाखवलेलं आहे कबर्ड स्पेस कशी करू शकता तुम्ही. मास्टर बेडरूम आणि याला बघू शकता की तुम्ही वॉल टू वॉल विंडोज दिले आहेत, त्यामुळे व्हेंटिलेशन आणि उजेड याचा काही प्रॉब्लेम येणार नाही आहे. हे तुमचं अटॅच टॉयलेट. हे मास्टर बेडरूमचं अटॅच टॉयलेट इथं येणार आहे. टोटल याचा स्क्वेअर फीट जो आहे तो 1177 स्क्वेअर फीट आहे. हा तुम्हाला 1,50,00,000 जाईल. स्लाइटली नेगोशिएट पण होणार आहे. हे तुमचं मास्टर बेडरूम किंवा कॉमन बेडरूम असंही तुम्ही वापरू शकता. यालाही बघू शकता तुम्ही वॉल टू वॉल विंडोज दिले आहेत. मॉस्किटो मेश वगैरे सगळे येणार आहे याच्यात. ह्याचे सायजेस मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे तुम्हाला, तर ते तुम्ही चेक करू शकता. फ्लोर प्लॅन ऑन डिमांड तुम्हाला मिळेल व्हॉट्सअपवर. ही तुमची कॉमन टॉयलेट किंवा मास्टर टॉयलेट म्हणून तुम्ही यूज करू शकता. याला थोडे पुढे घेऊन इथं याचं एंट्रन्स थोडंसं तुम्ही चेंज करू शकता. चेंजेस जर फिजिबल असतील तर ते नक्की बिल्डर घ्यायला तयार असतील. तर तुम्ही बघा, नक्की मला कॉल करा जर प्रोजेक्ट व्हिजिट करायचा असेल तर. आणि याचं पोझिशन जे आहे ते साधारण 2.5 ते 3 वर्षांनी आहे. तुम्हाला जर प्रोजेक्ट व्हिजिट करायचा असेल तर नक्की कॉल करा. बाणेरमधला सर्वात बेस्ट प्रोजेक्ट हा आहे.
स्क्रीनवर माझा नंबर दिलेला आहे, तर प्लीज मला कॉल करा व्हिजिटसाठी।